नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. प्रधानमंत्रीक पुढल्या 25 वर्षात विकसित भारत करचो उद्देश असा. विधान परिषद सदस्य प्रतापसिंह नाईक, कारवार. राज्याच्या बजेट अधिवेशनानंतर राज्याध्यक्षाच्या आदेशान विधान परिषद सदस्याचे प्रत्येक पंगड राज्याच्या 31 जिल्ह्यात संचार करते आसात. केंद्र सरकाराली 10 वर्षाची साधना, देशात जाल्ली बदलावण, अभिवृद्धीबद्दल जनअभिप्राय संग्रह करचे आणि माहिती दिवचे काम सुरू आसा असे विधान परिषद सदस्य प्रतापसिंह नाईक हेमी सांगले. जाल्यार केंद्राचेर काँग्रेस पार्टी खिंची रितीन खोटो आरोप करता. शहराच्या जिल्हा पत्रिका भवनात प्रसार माध्यमाकडेन ते उलयताले. प्रधानी मोदी हेमगेल्या अभिवृद्धीन जाती मत पंथ भेद ना आसतना अनुष्ठान जाता. विमानतळ, रेल्वे, महामार्ग अशी खूपशी अभिवृद्धी कामां करून काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत लोकांना विश्वास प्राप्त झाला. पुढल्या 25 वर्षात विकसित भारत करचो मोदीलो उद्देश असा असे तेमी या वेळार सांगले. जाल्यार काँग्रेस पार्टीन अधिकाराच्या लोभान बोगस गॅरंटी दिली. निवडणुकी पयली दिल्ली गॅरंटी वेगळी आणि आता लोकांक दिवची गॅरंटी वेगळी. गरीबाक योग्य ती गॅरंटी दिल्यार तेजे बीजेपी पक्ष स्वागत करतशिले. जाल्यार बोगस गॅरंटी दिवन लोकांक फसयतात असे काँग्रेस सरकारा विरुद्ध टोमणो मारलो. काँग्रेसान 15 वेळा बजेट मंडण केला म्हण या वेळार बजेटात शून्य बजेट राज्याक दिला. 60,000 रुपये कोटीची गॅरंटी योजना राखीव दवरची परिस्थिती येयला. तेजेन बजेट घोषणाक पैसो उरलो ना अशें तेमी मत उक्तायले. या वेळार MLC श्री शांताराम सिद्दी, जिल्हाध्यक्ष NS हेगडे कर्की, प्रशांत नायक, गोविंद नायक, किशन कांबळे हेमी हजर आशिल्ले अशें प्रसार माध्यमांक कळयला. मॅजिक बॉय क्रिकेट असोसिएशन अस्नोटी हेमी आयोजित केला. कारवार तालुक्याच्या 8 ग्रामपंचायत व्याप्तीचे टेनिस बॉल ओव्हरऑल क्रिकेट टुर्नामेंट 30 आणि 31 मार्च 2024 दिसा. एंट्री फी 2000 रुपये, ॲडव्हान्स फी 1000 रुपये. फक्त 24 टीम मात्र स्वीकारतले. पहिली नोंदणी केल्ल्याक पहिली आद्यता. खेळगड्यान तेमतेमगेल्या ग्रामपंचायत व्याप्तीच्या टीमीत मात्र खेळचे. खेळगड्याक जेवणाची आणि थंड पेयाची व्यवस्था असा. ॲडव्हान्सा बिना टीम नोंदणी जायना. एंट्री फी ऑनलाईन पे करू शकता. नोंदणी अखेरची तारीख 23 मार्च 2024. पहिल्या विजेत्याक 21,000 आणि ट्रॉफी, उपविजेत्याक 11,000 आणि ट्रॉफी आणि इतर बक्षिसा. जागो अस्नोटी शिवाजी हायस्कुला लागीं. कारवार तालुका व्याप्तीच्या 8 ग्रामपंचायतीपैकी अस्नोटी, मुडगेरी, हणकोण, गोटेगाळी, कद्रा, घाडसाई, मल्लापूर, देऊळबक्की, केरवडी, वैलवाडा, किन्नर, कडवाड, शिरवाड, अमदळी, चेंडिया, तोडूर, चित्ताकुला आणि बाजाळी या ग्रामपंचायत क्षेत्रातले कोणी खेळगडी खेळू शकतात. अधिक माहितीसाठी स्किनाचे दिल्ल्या नंबराचे संपर्क साधचो असे आयोजकांनी कळयला. निवडणुकी कारणान सत्याग्रह तात्कालिक स्थगित. कुणगी समाज प्रमुख सुभाष गावडा, कारवार. गेले कित्येक दिवसांच्यान कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्यात कुणबी समाजा वतीन चलिल्ल्या कुणबी समाज परिशिष्ट पंगडात घालचो आंदोलन येवच्या निवडणुकी कारणान तात्पुरती स्थगित केला असे कुणबी समाजाचे प्रमुख श्री सुभाष गावडा हेमी सांगले. तेमी कारवारच्या पत्रिका भवनात प्रसार माध्यमाकडे उलयताले. निवडणुकीची आचारसंहिता लागील तेन्ना आंदोलन करून बी काय उपयोग ना म्हूण तात्पुरती थांबयला. गोंय राज्याचे स्पीकर श्री रमेश तवडकर हेमी या विशयाचेर आपल्या बरोबर दिल्लीत येवन सरकाराकडे भासाभास केल्ली. खूप दशकाचे आंदोलन करून 2017 सालात केंद्र सरकाराक वर्दी दिल्ली. पण काही बिना कागदपत्राच्या अडचणीन 2019 सालात परत सरकाराक योग्य ती कागदपत्रां दिल्ली. पण काहीच जालें ना म्हूण हे आंदोलन करचे पडले अशें तेमी या वेळार सांगले. या वेळार MLC शांताराम सिद्दी हेमी सांगले की गेले 30 वर्षांपेक्षा पयलींच्यान 3-4 समाजाचे पंगड या परिशिष्ट पंगडासाठी आंदोलन करते आसात. योग्य न्याय मेळटपर्यंत हे आंदोलन सुरूच उरतले असे तेमी सांगले. या वेळार ग्रीन इंडिया संस्थेचे महेंद्र कुमार, माबळू कुंडलकर, LN गांवकार, अजित मिराशी, नारायण कुणबी, चंद्रशेखर सावरकर, नारायण वेळीप, समीर वेळीप आणि महाबळेश्वर कुणबी हेमी हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमांक कळयला. काँग्रेस पक्षा वतीन कारवारात गॅरंटी समावेशाचो कार्यक्रम. मुख्यमंत्र्याली अनुपस्थिती. कारवार. आज 16 मार्चाक कारवारच्या टागोर समुद्र किनाऱ्यार कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या येवचे आसून गॅरंटी समावेशाचे आयोजन केले. पण निवडणूक तारीख घोषणा जावची आशिल्ल्यान मान्य मुख्यमंत्री या कार्यक्रमाक हजर रावूंक शकले ना. मुख्यमंत्री हजर रावतले म्हणून मोठ्या संख्येन सार्वजनिकांनी हजेरी लायली. या कार्यक्रमाक
आमदार राज्य सुधारणा आयोगाचे अध्यक्ष श्री आर.व्ही. देशपांडे हेमगेली अनुपस्थिती आशिल्ली। जिल्हा पालकमंत्री श्री मंकाळू वैद्य हेमी या कार्यक्रमाचे उद्घाटन केले। या वेळार गॅरंटी योजनेच्या उद्देशित रचयिल्ल्या गीताचे मंत्री मंकाळू वैद्य, आमदार सतीश सैल आणि भीमण्णा नायक हेमी मधुर कंठान गायन करून उपस्थितांचे मनोरंजन केले। या कार्यक्रमाक सुमार 15,000 लोकांनी उपस्थित आशिल्ली अशें कळला। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।